हाय फ्रेंड्स, मी परशुराम SP फाउंडेशन या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करतो। आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वीचं सायन्समधील चॅप्टर नंबर 3 लाईफ प्रोसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम पार्ट 2। पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण पार्ट 1 चा स्टडी केलेला आहे। आता आपण लाईफ प्रोसेस हा जो पार्ट आहे, लाईफ प्रोसेस हा पार्ट आपण लिव्हिंग ऑर्गॅनिझम पार्ट फर्स्ट मध्ये पाहिलेला आहे। आता ही जी डायग्रामॅटिकल इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती मध्ये पहा। ऑल दिस लाईफ प्रोसेस, ऑल दोज लाईफ प्रोसेस, न्यूट्रिशन, रेस्पिरेशन, एक्सक्रीशन, सेन्सेशन, response means control and coordinations are the essential to each living organisms to remains alive। म्हणजे कालचा पार्ट आपण आहे। लाईफ प्रोसेस मध्ये ह्या सगळ्या प्रोसेस इन्क्लूड होतात। त्याच्यामध्ये आहे होमोस्टॅटिस्ट, न्यूट्रिशन, ट्रान्सपोर्टेशन, रेस्पिरेशन, सिंथेसिस, ग्रोथ, एक्सक्रीशन, रेग्युलेशन्स, रिप्रोडक्शन्स अँड मेटाबॉलिझम्स, अशा प्रकारच्या सर्व प्रोसेस आहेत। त्याला सगळ्या प्रोसेसला कंबाईन म्हणतात लाईफ प्रोसेस। आता आपण जे पाहणार आहोत त्याच्यामध्ये रिप्रोडक्शन्स। आता रिप्रोडक्शन आपण पहिल्यांदा फर्स्ट डेफिनेशन पाहूया। The formations of new organisms of same species by earlier existing organism is called as a reproduction। reproduction म्हणजे formations of new organism by the same species। सेम स्पेसीज म्हणजे एकाच स्पेसीज पासून त्यांच्यासारखं नवीन ऑर्गॅनिझम क्रिएट करणे यालाच म्हणतात। ही जी प्रोसेस आहे लाईफ प्रोसेस मध्ये त्याला म्हणतात रिप्रोडक्शन्स। आता रिप्रोडक्शन्स इज वन ऑफ द व्हेरियस इम्पॉर्टंट characters of living organisms। it is also one of the various reasons responsible for evolutions of each species। हेरिडिटी मध्ये हा चॅप्टर मध्ये आपण ही कन्सेप्ट पाहिलेली आहे। तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता। इन द लिव्हिंग ऑर्गॅनिझम रिप्रोडक्शन्स ऑकर्स मेनली टू मेथड्स। आता लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे, लिव्हिंग ऑर्गॅनिझम आज जो आपण पॉइंट डिस्कस करणार आहे तो रिप्रोडक्शन आहे। ह्या लाईफ प्रोसेसचा सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे रिप्रोडक्शन्स। रिप्रोडक्शनची आपण डेफिनेशन पाहिली, द फॉर्मेशन्स ऑफ न्यू ऑर्गॅनिझम्स। ह्या प्रोसेसमध्ये काय केलं, न्यू ऑर्गॅनिझम फॉर्म केला जातो। आता हे जे आहे ह्याच्यामध्ये कोणत्या टाइप्स आहेत, दोन टाइप्सचं रिप्रोडक्शन असतं। रिप्रोडक्शन्स ऑकर्स इन मेनली टू टाइप्स। आता ते टू टाइप्स कोणते आहेत आपण ते डिस्कस करूया। these are two methods of are only asexual reproductions and number 2 is sexual reproduction। आपण वन बाय वन जाऊया। फर्स्ट घेऊया asexual reproduction। what is the meaning of asexual reproduction ते आपण इथं पाहूया। the process of formation of new organisms by an organism of same species without involving the gametes, it is called as a asexual reproduction। asexual reproduction मध्ये दोन गॅमेट्स असतात। आता रिप्रोडक्शन साठी दोन गॅमेट्स असतात, एक मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट। आपण ते सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये पाहणार आहोत। ह्या प्रोसेस मध्ये काय होतं, सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं गॅमेट इन्व्हॉल्व नसतात, म्हणजे त्याच्यामध्ये मेल आणि फिमेल गॅमेट्स इन्व्हॉल्व नाही होत। सेकंड नंबर, ॲज इन दिस प्रोसेस ॲज दिस रिप्रोडक्शन्स डज नॉट इन्व्हॉल्व युनियन ऑफ टू डिफरंट गॅमेट। म्हणजे आपण आता सांगितलं याच्यामध्ये दोन डिफरंट गॅमेटचं युनियन नसतं। द न्यू ऑर्गॅनिझम्स हॅज एक्झॅक्ट जेनेटिक सिमिलॅरिटीज विथ द रिप्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम। ह्याच्यामध्ये काय होणार आहे, आता ह्याच्यामध्ये काय असतं, कोणत्याही दोन प्रकारचे गॅमेट इन्व्हॉल्व नसतात, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये व्हेरिएशन येत नाही। आता सगळ्यात सिंपल असेक्शुअल रिप्रोडक्शन आपण समजा प्लांटमध्ये पाहिलं, जर मी मँगोचं ट्री जर प्लांट केलं तर त्याला मँगोचंच ट्री येणार ना, मँगोच येणार ना, आणि सेम लाईक त्याच्यासारखेच मँगोज येतील का? दुसरा मँगो ट्री लावल्यानंतर त्याला ॲपल येतील असं काय होईल का? नाही। मग ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं गॅमेटचं काय होत नाही, चेंज होत नाही, गॅमेट युनियन होत नाही। आणि गॅमेटचं युनियन नसल्यामुळे काय होणार आहे, ह्याच्यामध्ये जे सिमिलॅरिटीज असतात ते एक्झॅक्ट जसं आपण त्याच्यामध्ये जो ऑर्गॅनिझम असेल त्या ऑर्गॅनिझम सारखंच ऑर्गॅनिझम पुन्हा क्रिएट होतो। हे आहे असेक्शुअल रिप्रोडक्शनची काय कॅरेक्टरिस्टिक्स। सेकंड नंबर आहे इन दिस इज युनिपॅरेंटल। युनिपॅरेंटल म्हणजे एकच पॅरेंटल, युनिपॅरेंटल रिप्रोडक्शन्स अँड इट ऑकर्स मायटोटिक सेल डिव्हिजन्स। मायटोटिक सेल डिव्हिजन्स हे पहिल्या पार्ट मध्ये आपण पाहिलेलं आहे। मायटोटिक सेल डिव्हिजन्स, absence of genetic recombinations is a drawback, whereas fast process is advantages of this reproductive methods। याच्यामध्ये फास्ट प्रोसेस होते हे ॲडव्हान्टेजेस आहे ह्याचं।
असेक्शुअल रिप्रोडक्शन इज इन युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम. आता असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे ते आपण युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये पाहूया. त्याच्यामध्ये फर्स्ट पाहणार आहे आपण बायनरी फिशन्स. व्हॉट इज द मिनिंग ऑफ बायनरी फिशन? त्याचं मिनिंग पहा. बायनरी फिशन इज अ फॉर्मेशन ऑफ asexual reproduction, forms of asexual reproductions in which an organism divides into two, each part carrying one copy of genetic material. याच्यामध्ये काय बायनरी फिशन, बाय मीन्स टू. बायनरी फिशन म्हणजेच काय, ह्याच्यामध्ये एक गॅमेट्स असेल, एक सेल असेल, एक सिंगल सेल डिवाइड होऊन किती सेल तयार होणार आहेत? 2 सेल होणार आहेत तयार. आणि ईच पार्ट कॅरिंग अ जेनेटिक मटेरियल, सेपरेट जेनेटिक मटेरियल कॅरी करणार आहे. हे बायनरी फिशन मध्ये लक्षात ठेवा, एक सिंगल सेल पासून काय डबल सेल क्रिएट होणार आहे. आता हे बायनरी फिशनचं एक्झाम्पल दिलेलं आहे, पाहता. आपण इथं 2 एक्झाम्पल पाहूया. पहिलं पहा, हे अमिबाचं आहे बायनरी फिशन्स. अमिबामध्ये एक सिंगल सेल आहे, सिंगल सेलचं कशा प्रकारे बायनरी फिशन होत आहे ह्याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे लास्टला 2 डॉटर्स अमिबा तयार होत आहेत. आणि सिंगल असेल, सेपरेट 2 तयार होतात. तसं पॅरामेशियम आहे, पॅरामेशियम मध्ये पण कसं प्रकारे ट्रान्सफॉर्मेशन होत आहे पहा बायनरी फिशन नुसार. ह्याचं रिप्रोडक्शन आहे, म्हणजे एका सिंगल सेल पासून 2 सेल क्रिएट होत आहेत. हे 2 एक्झाम्पल आहे, अमिबा किंवा पॅरामेशियम. तुम्हाला कोणतंही एक्सप्लेन करायला जाऊ शकतो. ओके. दुसरा जो पार्ट आहे लॉन्जिट्युडिनल बायनरी फिशन्स इन युग्लिना. युग्लिनामध्ये लॉन्जिट्युडिनल बायनरी फिशन्स कशा प्रकारे होतं आपण ते पाहूया. हे युग्लिना आहे. बायनरी फिशन्स इज युजली फॉर्म्ड बाय लिव्हिंग ऑर्गॅनिझम ड्युरिंग द फेवरेबल कंडिशन्स. हे फेवरेबल कंडिशन असेल तर युग्लिनामध्ये असं ट्रान्सवर्सल म्हणजे लॉन्जिट्युडिनल म्हणजे उभं असं होतं. अशा प्रकारे हे जे आहे इथून मधूनच पार्ट कट केला जातो, असं दिसतंय तुम्हाला. हा पार्ट कट केला जातो आणि हा पार्ट नुसार अशा प्रकारे 2 उभा छेद, लॉन्जिट्युडिनल म्हणजे उभा छेद होतो. आणि ते उभा छेद मधले त्याला म्हणतात लॉन्जिट्युडिनल बायनरी फिशन. म्हणजे बाय मीन्स 2च प्रोडक्ट तयार होणार आहे, 2च डॉटर सेल, परंतु ते कसं होतं उभा सेलमध्ये होतं. आपण जसं मी आणि पॅरामेशियम पाहिलं त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं नव्हतं ते. आणि हे लॉन्जिट्युडिनल ह्याला का म्हणलंय नाव लॉन्जिट्युडिनल बायनरी फिशन? कारण ते उभा प्रकारे म्हणजे व्हर्टिकल मध्ये त्याचं काय होणार आहे, पार्ट तयार होणार आहेत व्हर्टिकली, मग त्याला म्हणतात लॉन्जिट्युडिनल बायनरी फिशन्स. वेगळं काही नाहीये. दुसरा टाइप आहे मल्टिपल फिशन्स. आता हे मल्टिपल फिशन्स काय आहे? बायनरी फिशन्स मध्ये डबल, मल्टिपल म्हणजे 2 पेक्षा जास्त असतील. तिथं आता पाहूया आपण डेफिनेशन मध्ये. इन मल्टिपल फिशन अ सिंगल पॅरेंट्स इज डिवाइडेड इनटू मेनी डॉटर सेल. सिंगल सेल जो आहे तो कशामध्ये डिवाइड होणार आहे? मेनी डॉटर सेल मध्ये डिवाइड होणार आहे. इट इज द मोस्ट कॉमन फॉर्म्स ऑफ रिप्रोडक्शन्स इन प्रोटिस्टा अँड इन सम पॅरासाइटिक पेसेस. म्हणजे हे जे आहे कॉमनली कोणामध्ये आढळतं रिप्रोडक्शन? प्रोटिस्टा जे आहेत प्रोटिस्टामध्ये ते आढळतं आणि सम पॅरासाइटिक ॲनिमल्स. आता हे मल्टिपल फिशन कशा प्रकारे होतं ते पहा. एक सिंगल सेल आहे पॅरेंट अमिबाची, सिंगल सेल पासून सिंगल सेलचं डिव्हिजन होणार आहे, अशा प्रकारे डिव्हिजन होतं. आणि ह्याच्यामध्ये अनफेवरेबल कंडिशन असल्यामुळे ह्याच्या आतमध्ये सायटोप्लाझम मध्येच काय होतात, मेनी सेल क्रिएट होतात. म्हणजे ह्याच्या एका सिंगल सेल पासून काय होतात, मेनी सेल तयार होतात आणि फेवरेबल कंडिशननुसार हे काय होतात, डिस्ट्रॉय होतात आणि एकापेक्षा जास्त सेल तयार होतात. पाहून घ्या, ह्याला काय म्हणतात, सीट्स आहे डिव्हिजन्स ऑफ न्यूक्लियस अँड सायटोप्लाझम. ह्या ठिकाणी डिव्हिजन्स ऑफ न्यूक्लियस अँड सायटोप्लाझम डिव्हिजन झालं आणि डॉटर अमिबाज क्रिएट झालं. दॅट इज कॉल्ड एज ए मल्टिप्लाय फिशन्स. म्हणजे अमिबामध्ये बायनरी फिशन पण होतं फेवरेबल कंडिशन असेल तर, आणि अनफेवरेबल कंडिशन असेल तर त्याच्यामध्ये काय होतं, मल्टिपल फिशन्स होतं. मल्टिपल फिशनमध्ये फेवरेबल कंडिशन नसेल तर त्याच्या आतमध्ये सायटोप्लाझम मध्येच काय होतं, डॉटर सेल क्रिएट होतात. आता नेक्स्ट 3rd नंबर आहे जो बडिंग. व्हॉट इज द मिनिंग ऑफ बडिंग? आता ते बडिंग आपण पाहूया. Budding is the types of asexual reproduction. हा asexual reproduction चा टाइप्स आहे, in which a new organism is formed from a buds of an existing organisms. म्हणजे हा पॅरेंट इच सेल आहे, पॅरेंट इच सेल पासून काय होणार आहे, बर्ड्स तयार होणार आहे. ह्याच्यावरती बर्ड्स तयार होतात आणि न्यू डॉटर सेल तयार होतात. म्हणजे ह्याच्यामध्ये काय तयार होतं, न्यू ऑर्गॅनिझम पासून काय तयार होतात, बर्ड्स समजतात ना, म्हणजे कोंब येणे. आपण जसं बटाट्याला किंवा याला कोंब येतात ना, मग तशा प्रकारे याच्यावरती कोंब येतात आणि कोंब आल्यानंतर त्याच्यापासून एक नवीन सेल तयार होते, त्याला म्हणायचं काय, बडिंग. द न्यू ऑर्गॅनिझम्स रिमेन्स अटॅच्ड
तो काय होतो अटॅच राहतो, remains attached to parent organism till to get matured. तो मॅच्युअर्ड होईपर्यंत पॅरेंट त्याला काय करतो नरिश करीत असतो. त्याचा एक्झाम्पल आहे हायड्रा आणि ईस्ट. इथं आपण तेच एक्झाम्पल पाहतो ईस्टचं. इथं पॅरेंट ईस्ट आहे, या पॅरेंट ईस्ट पासून थोडंसं बळ तयार व्हायला लागलं याच्या पॅरेंट ईस्टवरती अशा प्रकारे. आणि त्याचं न्यूक्लियसचं पण पाहता न्यूक्लियस कशा प्रकारे झालाय. आणि न्यूक्लियस झाल्यानंतर पुन्हा काय होतं न्यूक्लियस डिवाइड होतोय न्यू बर्ड्समध्ये. न्यूक्लियस डिवाइड झालं न्यू बर्ड्समध्ये गेला. परत काय होतं नवीन ह्याचं सायटोप्लाझम पण काय झालं थोडंसं डिवाइड झालं आणि सायटोप्लाझम डिवाइड झाल्यानंतर अशा प्रकारे त्याला बर्ड्स तयार झाले. ठीक आहे, हे आहे बडिंग मेथड. दुसरी मेथड आहे फ्रॅगमेंटेशन. आता फ्रॅगमेंटेशन म्हणजे तुम्हाला समजलं फ्रॅगमेंटेड तुकडे करणे काय. दिस इज द सेक्शुअल रिप्रोडक्शन ऑकर्स इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. हे जे फ्रॅगमेंटेशन आहे ते मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये होतं. इन दिस टाइप्स ऑफ रिप्रोडक्शन्स द बॉडी ऑफ पॅरेंट ऑर्गॅनिझम्स ब्रेक अप इनटू मेनी फ्रॅगमेंट्स. म्हणजे एक जी बॉडी असेल ती मेनी फ्रॅगमेंट म्हणजे तुकड्यांमध्ये काय केले जाते सेपरेट होते. इच फ्रॅगमेंट सेपरेट टू लाईव्ह ॲज अँड इंडिपेंडेंट न्यू ऑर्गॅनिझम्स. म्हणजे ज्यावेळेस एक सेल असेल एक मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम असेल त्याचं काय होतं तुकडे होतात आणि तुकडे झाल्यानंतर ते नवीन जे तुकडे तयार होतील ते एक नवीन सेल म्हणून काय होतात डेव्हलप होतात, इंडिपेंडेंट न्यू ऑर्गॅनिझम तयार होतात. दिस टाइप्स ऑफ रिप्रोडक्शन ऑकर्स इन अल्गी लाईक स्पायरोगायरा, स्पॉन्ज अँड सायकॉन. हे अशा प्रकारचं जे होईल ते कशामध्ये स्पायरोगाराचं इथे एक्झाम्पल तुम्हाला दाखवलेलं आहे, हे दिसतंय तुम्हाला. हे असेक्शुअल रिप्रोडक्शन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स आहे. सेकंड नंबर आहे रिजनरेशन. आता रिजनरेशन काय आहे पाहता. यू मे नो दॅट वी ऑल लिझार्ड तुम्हाला माहिती आहे. लिझार्ड ब्रेकअप अँड डिस्कार्ड सम पार्ट्स ऑफ इट्स टेल इट्स इमर्जन्सी. लिझार्ड म्हणजे तुम्हाला पाल माहिती असेल, तिचं इमर्जन्सीमध्ये एखादा टेलचा जर पार्ट कट झाला तर काय डिस्कार्डेड पार्ट्स इज रिजनरेटेड आफ्टर अ पिरियड. डिस्कार्डेड पार्ट झाला आहे तो पुन्हा काय रिजनरेट होतो. दिस इज द एक्झाम्पल ऑफ अनलिमिटेड जनरेशन्स. However, under certain situations an animal's planaria break up its body into two parts and thereafter each part regenerates the remaining parts of the body and thus two new planarias are formed. It is called as a regeneration. Regeneration म्हणजे काय, ही प्लॅनरीची डायग्राम आहे. हे प्लेनेरियाचं एक आहे ॲनिमल्स आहे. तो ॲनिमल्स काय करतो याच्यामध्ये ह्याचं जे आहे याची बॉडीजमध्ये एक पार्ट आपण नवीन क्रिएट झाला आणि हा जर कट झाला बघा तिथे सेपरेट झालाय. सेपरेट झाल्यानंतर ह्याच्यापासून ह्या पार्टपासून नवीन प्लेनेरिया तयार झालाय. म्हणजे ही प्रोसेस जी आहे या प्रोसेसला रिजनरेशन म्हणतात. तुम्हाला अंडरस्टँड करून घेता आलं पाहिजे. अंडरस्टँड केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनाने हे सेंटेन्स लिहू शकतात. जसे पुस्तकामध्ये आहेत तसे लिहिले तरी नाही लिहिले तरी चालतात, परंतु तुम्हाला ते मिनिंग समजणं गरजेचं आहे. मग एकदा मिनिंग लक्षात ठेवा. एक ऑर्गॅनिझम असेल, एका ऑर्गॅनिझममध्ये अनफेवरेबल कंडिशनमध्ये किंवा इमर्जन्सीमध्ये एखादा बॉडी पार्ट जर कट झाला तर त्या बॉडी पार्टपासून एक नवीन ऑर्गॅनिझम क्रिएट होतो. दॅट इज कॉल्ड एज ए रिजनरेशन. आणि हे मी इंग्लिशमधून पण तुम्हाला सांगितलेलं आहे. हे तुम्ही कन्सेप्ट लक्षात ठेवा, कन्सेप्टनुसार तुम्ही लिहू शकता. थर्ड नंबर आहे बडिंग. आता हे बडिंग प्रोसेस काय आहे पाहता. बडिंग is the types of asexual reproduction. हे पण asexual reproduction चा टाइप्स आहे. in which a new organisms is formed from a bud कसं क्रिएट होतं ते आपण पाहिलं. for the existing organism a new organisms remains attached to the parent organism till it matured. हायड्रा आणि ईस्ट हे असे ऑर्गॅनिझम आहे त्याच्यावरती बर्ड क्रिएट होतात आणि बर्ड हे डेव्हलप होईपर्यंत पॅरेंटला अटॅच असतात. मी हे एक्झाम्पल दिलेलं आहे. हायड्राची डायग्राम आहे. हायड्रा डायग्राममध्ये ही प्लांट आहे. प्लांटवरती हे एक बर्ड म्हणजे कोंब येणे. आपण जसं कोंब येतो तसं पाहिलं झाडावरती नवीन कोंब तयार होतो त्याच्यापासून नवीन फांदी फुटते, तसंच इथं काय नवीन हायड्रा तयार होतोय. ओके, आणि इथं तसं थर्ड नंबरला एक्झाम्पल दिलंय कशा प्रकारे हा सेम लाईक हायड्रा ह्या ठिकाणी तयार होतो. मग जसं आपण झाडाला फांद्या फुटतात तसं सेम टू सेम ते काय बडिंगचं एक्झाम्पल आहे. ओके, फोर्थ नंबर आहे व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन्स. व्हॉट इज द मिनिंग ऑफ व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन्स. आता ते पहा. रिप्रोडक्शन्स इन द प्लांट्स विथ द हेल्प ऑफ व्हेजिटेटिव्ह पार्ट आता कोणते आहेत व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन मध्ये. रूट, स्टीम, लीफ अँड बड्स. इट इज कॉल्ड एज ए व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन.
रिप्रोडक्शन्स ऑफ द प्लांट, प्लांट कशापासून तयार होतो, व्हेजिटेटिव्ह पार्ट्स पासून. आता व्हेजिटेटिव्ह पार्ट पासून म्हणजेच काय असेल, रूट्स असेल, स्टीम असेल, लीप असेल, बर्ड्स असेल. म्हणजे याचा अर्थ काय होतो, समजा एखादा पार्ट आहे, आपण एखादा पार्ट घेतला, समजा फॉर एक्झाम्पल रूट घेतलं, कोणत्याही प्लांटचं रूट घेतलं, त्या रूट पासून जर नवीन प्लांट क्रिएट होणार असेल दॅट इज अ व्हेजिटेटिव्ह पार्ट. एखाद्या स्टीम पासून आपण एखाद्या झाडाचं स्टीम लावलं तर त्या टीम पासून नवीन जर झाड क्रिएट होणार असेल, ट्री क्रिएट होणार असेल तर त्याला म्हणायचं व्हेजिटेटिव्ह पार्ट. एखादं लीप आहे, आता इथं ब्रायोफायलम मध्ये पानफुटे आपण जसं म्हणतो, ब्रायोफायलम मध्ये काय होतं, आपण काय लावतो, पान लावतो आणि ह्या पानापासून काय तयार होतंय, नवीन झाड तयार होतं, बरोबर ना. पानफुटीचं झाड तुम्हाला माहित असेल, हे पानफुटीचं झाड तयार होतं, त्याला काय म्हणायचं, व्हेजिटेटिव्ह पार्ट. आणि ह्या सगळ्या प्रोसेसला काय म्हणायचं, व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन. म्हणजे रूट, स्टीम, लीप आणि बर्ड पासून जर नवीन ऑर्गॅनिझम क्रिएट होत असेल तर दॅट प्रोसेस इज कॉल्ड एज ए व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन्स. व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन्स इन अ पोटॅटो दिलाय, इज परफॉर्म विथ द हेल्प ऑफ आईज. म्हणजे आपण जसं म्हणतो पोटॅटो कसं लावतो, पोटॅटोवरती जे बड आला असेल ते कट करता, आपण जसं ऊस लावतो तसाच. प्रेझेंट इन द ट्यूब ऑन ट्यूबर, whereas in the bryophyllum it is performs with the help of buds. मी ते सगळं सांगितलं आहे तुम्हाला. On the margins, leaf margin, in a case plants like sugarcane, grasses, vegetative propagation occurs with the help of buds present on nodes. म्हणजे अशा प्रकारे जे आहेत, तुम्ही लीफ लावा, लीफ लावल्यानंतर जर तुमचं क्रिएट होत असेल झाड तर त्याला म्हणायचं व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन. रूट लावल्यानंतर पूर्ण प्लांट येत असेल तर त्याला म्हणायचं व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन. स्टीम लावल्यानंतर ह्याचे सगळे जे आपण एक्झाम्पल डेली लाईफमध्ये पाहतच असतो. ओके, आता स्पोर फॉर्मेशन. आता हे स्पोर फॉर्मेशन काय आहे ते तुम्हाला बऱ्यापैकी माहित आहे. आता हे स्पोर फॉर्मेशनवर डेफिनेशन पहा. स्पोर फॉर्मेशन इज द मेथड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन विच इज फाउंड इन नॉन फ्लॉवरिंग प्लांट सच ॲज फंगी. म्हणजे असं स्पोर फॉर्मेशन कोणत्यामध्ये होतं, रायझोपस, फंगीला रायझोपस म्हणतात, अँड बॅक्टेरियाज. व्हेजिटेटिव्ह स्पोर फॉर्मेशन कशामध्ये होणार आहे, नॉन फ्लॉवरिंग प्लांट्समध्ये. आणि नॉन फ्लॉवरिंग प्लांट्स हे आपल्याला दिलं आहे पहा. नॉन फ्लॉवरिंग प्लांट्स हे प्लांट्स तुम्ही पाहिलं असेल कुठे पण, रानामध्ये किंवा मळ्यामध्ये किंवा घरात शेजारी आपल्या असे बरेचसे प्लांट आढळतात, रायझोपस. आता हे जे आहेत व्हेजिटेटिव्ह, ह्याच्यामध्ये काय होतं, असे फ्रुट्स येतात त्यालावरती आणि फ्रुट्स आल्यानंतर त्याच्यामध्ये सीड्स तयार होतात आणि सीडचं काय होतं, प्रोपोगेशन होण्यासाठी, सीड ट्रान्सफर होण्यासाठी त्याचं काय होतं, फ्लाइंग सारखं. म्हणजे तुम्हाला ते समजलं डायग्रामनुसार ते कसं तयार होतं ते. इन दिस मेथड द रिप्रोडक्शन ऑफ पॅरेंट प्लांट्स प्रोड्युसेस hundreds of tiny spores which can grow in a new plant. म्हणजे अशा प्रकारचे तयार होतात हे, आणि हे बर्ड्स काय होतात, हे जे आहे फ्रुट्स हे फुटलं जातं आणि फुटल्यानंतर याच्यामध्ये थाउजंड्स ऑफ सीड्स तयार होतात आणि थाउजंड्स ऑफ सीड हवेमध्ये काय करतात, फ्लाय करतात विथ द हिअर लाईक स्ट्रक्चर असतं त्याच्यावरती व्हाईट कलरचं, आणि ते काय होतात, फ्लाय होतात आणि फ्लाय झाल्यामुळे ते एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर होतात आणि त्याच्यापासून नवीन प्लांट क्रिएट होतं. दॅट इज कॉल्ड एज अ स्पोर फॉर्मेशन्स. आता हे आपण पाहिलं असेक्शुअल रिप्रोडक्शन. असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये बरेचसे पण पार्ट पाहिलेत, बडिंग असेल, परत व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन असेल. हे असे जे पार्ट आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा, त्याची शॉर्ट नोट तुम्ही काढा आणि त्याच्यामध्ये फक्त काय लक्षात ठेवा, मिनिंग लक्षात ठेवा, तुम्हाला आपोआपच हा पार्ट इझिली लक्षात राहील. एक लक्षात ठेवा, हे जे बायोलॉजीचा जो पार्ट असतो तो फक्त समजण्यास, अंडरस्टँडसाठी सगळ्यात सोपा आहे, परंतु लिहिण्यासाठी थोडासा डिफिकल्ट जातो. कारण का, आपल्याला कन्सेप्ट समजते परंतु लिहिताना अवघड जातं. त्यासाठी स्टुडंटने सगळ्यात जास्त प्रॅक्टिस करा. आता आपण जो सेकंड पार्ट आहे पाहणार आहोत त्याचं असेक्शुअल रिप्रोडक्शन, नंतर आपण पाहणार आहोत सेक्शुअल रिप्रोडक्शन. सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये, असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये फक्त कोणत्या प्रकारचं गॅमेट्सचं युनियन नव्हतं, पण त्याच्यामध्ये काय असेल, सेक्शुअल रिप्रोडक्शन ऑलवेज ऑकर्स विथ द हेल्प ऑफ टू जर्म सेल. कोणत्या दोन जर्म सेल असतील, एक फिमेल गॅमेट्स अँड मेल गॅमेट्स आर द टू जर्म सेल. म्हणजे मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेटचं कॉम्बिनेशन ज्यावेळेस होतं त्यावेळेस त्याला काय म्हणतात, सेक्शुअल रिप्रोडक्शन्स. टू मेन प्रोसेस ऑकर्स इन द सेक्शुअल रिप्रोडक्शन. कोणत्या दोन प्रोसेस होतात सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये पहा. एक गॅमेट फॉर्मेशन होणं ही एक प्रोसेस आहे असेक्शुअल रिप्रोडक्शनची. व्हॉट इज द मिनिंग ऑफ गॅमेट फॉर्मेट्स? गॅमेट्स आर फॉर्म्ड बाय meiosis. In meiosis, chromosomes number is reduced in half. Hence, haploid gametes are formed.
म्हणजे गॅमेट फॉर्मेशन मध्ये काय होतं, गॅमेट फॉर्मेशन म्हणजेच काय, ह्याच्यामध्ये मिओसिस प्रोसेस होईल, क्रोमोझोमचे जे नंबर्स असतील ते रिड्यूस केले जातात हाफने, म्हणजे समजा 4 क्रोमोझोम्स असतील तर त्याचे हाफ किती जातात, 2 क्रोमोझोम्स केले जातात, त्याच्यामुळे त्याला म्हणतात हॅप्लॉइड गॅमेट्स. मग हे गॅमेट फॉर्मेशन मध्ये काय केलं जातं, जे क्रोमोझोम्स असतील गॅमेटचे ते फक्त कमी केले जातात, त्याच्यापासून हॅप्लॉइड गॅमेट केलं जातं, म्हणजे अर्ध गॅमेट्स तयार केलं जातं. आणि दुसरं आहे फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशन मीन्स diploid zygotes is formed. In this process, the union of haploid male cell and female gametes. The zygotes divides in mitosis and embryo is formed. The embryo develops to form new individuals. लक्षात ठेवा, गॅमेट फॉर्मेशन मध्ये पहिल्यांदा काय केलंय, मायटोसिस नुसार हॅप्लॉइड गॅमेट्स तयार केलं आणि हॅप्लॉइड गॅमेट्स बरोबर त्याचं फिमेल गॅमेटचं काय कॉम्बिनेशन केलं, कॉम्बिनेशन करून एक झायगोट तयार होईल आणि झायगोट पासून नवीन एम्ब्रिओ तयार होतो आणि एम्ब्रिओ पासून नवीन इंडिव्हिज्युअल तयार होईल, दॅट इज कॉल्ड एज असेक्शुअल रिप्रोडक्शन. हे दोन मेन प्रोसेस आहेत त्याच्यामधल्या. विच टू मेन प्रोसेस आर इम्पॉर्टंट, वन इज गॅमेट फॉर्मेशन अँड फर्टिलायझेशन. हे अशा प्रकारे असेल, हे सेल आहे आणि हे स्पर्म्स आहेत, हे मेल गॅमेट्स मधले स्पर्म्स आहेत आणि हे फिमेल गॅमेट्स आहेत. फिमेल गॅमेट्स मध्ये एक असतं, स्पर्म ह्याच्यामध्ये काय करतात, अटॅक करतात आणि ह्याच्यानुसार एक गॅमेट तयार होतं. ही डायग्राम दाखवली तुम्हाला. आता सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट. रिप्रोडक्शन आपण सेक्शुअल मध्ये प्लांट मध्ये एक पाहणार, ज्याप्रमाणे असेक्शुअल रिप्रोडक्शन आपण प्लांट आणि एनिमल मध्ये पाहिलं, तसंच सेक्शुअल रिप्रोडक्शन आपण पाहूया प्लांट आणि एनिमल मध्ये. फर्स्ट आपण पाहूया हाऊ सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट. ओके, आता जी डायग्राम पण आहे ती आपण पाहणारच आहोत. फ्लावर्स इज स्ट्रक्चरल युनिट ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट. सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट. सेक्शुअल रिप्रोडक्शन जे आहे, सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये प्लांट मधला सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट कोणता, फ्लावर. ते स्ट्रक्चरल पार्ट आहे सेक्शुअल रिप्रोडक्शनचं. इट कन्सिस्ट ऑफ 4 फ्लोर्स. It is called as a calyx, corolla, androecium and gynoecium arranged in sequence. ह्याच्यामध्ये पार्ट असतील 4, त्याच्यामध्ये त्याला काय म्हणतात, एक कॅलेक्स, करोला, अँड्रोसियम अँड गायनेशियम हे अरेंज्ड असतात एक सिक्वेन्स मध्ये. फ्रॉम outside to inside androecium and gynoecium it is called as a essential olers because they perform the functions of reproductions, whereas calyx and corollas it is called as a accessory olers because they are responsible for protections of inner olers. Members of calyx are called sepal and they are green colored. Members of corolla are called petal and they are various colors. म्हणजे हे पार्ट दिले तुम्हाला डायग्राम मध्ये सगळ्यांना समजेलच, अशी डायग्राम असते. तुम्हाला हे ऍक्टिव्हिटी म्हणून पण विचारले जाऊ शकते. हे जे असेल हे पूर्ण स्ट्रक्चर फ्लावरचं स्ट्रक्चर आहे. त्याच्यामध्ये पहा करोलाला काय म्हणतात, पेटल्स. हे पेटल्स असतात. एक आहे कॅलेक्सीला सेपल्स. नंतर पेडिकल्स हे जे असतील, अँथर, याला अँड्रोसियम आणि गायनेशियम. आता अँड्रोसियम आणि गायनेशियम कुठं आहेत पहा, हे जे आहेत याच्यामध्ये दिलेले का पहा, अँथर. आता अँथरमध्ये पहा, अँथर दाखवलंय की तो अँथर आणि फिलामेंट. अँथर हे अँथर असतं आणि हे फिलामेंट्स असतं. ओहरी पहा, इथं आहे ओहरी, याला स्टाईल म्हणतात. याला वरचे जे असतं त्याला स्टिग्मा. तुम्ही ज्यावेळेस जास्वंदीचं फुल पाहाल त्यावेळेस हे असतं. स्टाईल, स्टिग्मा आणि ओहरी ह्या कुठे येतात, गायनेशियम. म्हणजे हा इनर पार्ट आहे, बरोबर. इनर पार्टचं हे कोणी प्रोटेक्शन करायचं काम कोणाचं आहे, अँड्रोसियमचं. अँथर आणि फिलामेंट हे अँथर आणि फिलामेंट्स असतात. पेटल आणि सेपल याचं काय करतात, प्रोटेक्शन करतात. ही पूर्णपणे डायग्राम आहे, तुम्ही ती ही डायग्राम लक्षात ठेवा, कारण ह्याची प्रॅक्टिस करा, ही परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. आता मेल गॅमेट्स, ज्यावेळेस आपण डाळिंब पाहतो किंवा आपल्याला मेल आणि फिमेल त्या 2 कळ्या ओळखायच्या असतात. आता मेल कशी असते आणि फिमेल कशी असते इथं तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इथं फिमेल फ्लावर अशा प्रकारचं असतं आणि मेल फ्लावर अशा प्रकारचं असतं. फिमेल फ्लावरमध्ये इथं ओहरी असते. पुढे पहा, इथं ओहरीसारखं दिसतंय, थोडंसं गाठ आल्यासारखी. इथं ओहरी आहे त्याच्यामुळे हे असं दिसतंय. आणि मेल फ्लावर्समध्ये हे डायरेक्ट फुल आहे,
याला म्हणतात मेल फ्लावर. तुम्हाला ओळखण्यासाठी मेल फ्लावर कोणतं आणि फिमेल फ्लावर कोणतं ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे, त्यासाठी लक्षात ठेवा. फ्लावरवरती जर गाठ असेल तर दॅट इज अ फिमेल फ्लावर. ओके, हा पूर्णपणे ती इन्फॉर्मेशन दिलेली आहे. फ्लावर्स इज कॉल्ड एज ए बायसेक्शुअल if both the orals, that is androecium and gynoeciums, are present in the same flower, that is called as a hibiscus flower पण त्याला म्हणतात. A flower is called a unisexual. Unisexual म्हणजे ते त्याच्यामध्ये फ्लावर्स मध्ये काय असतात, मेल गॅमेट्स आणि फिमेल गॅमेट्स असतात, त्याला युनिसेक्शुअल म्हणतात. If any one of the above mentioned two orals is present in the flowers, if only androecium is present, it is male flowers, and if only gynoecium is present flowers, it is called as a female flowers. म्हणजे ज्याच्यामध्ये ओनली अँड्रोशियम प्रेझेंट असेल त्याला मेल गॅमेट्स मेल फ्लावर्स म्हणतात, आणि ज्याच्यामध्ये गायनोशियम असेल त्याला काय म्हणतात, फिमेल फ्लावर्स म्हणतात. एक्झाम्पल इज पपया. मेनी फ्लावर्स हॅव अ स्टॅक फॉर सपोर्ट, इट इज कॉल्ड एज ए पेडिकल्स. तुम्हाला डायग्राम मध्ये दिसत पेडिकल कशाला म्हणतात ते, पेडिकल पहा इथं पाठीमागे दाखवतो तुम्हाला. पेडिकल्स, इथं पेडिकल्सचा स्टाक असतो त्याला म्हणतात पेडिकल. ओके, such as flower is pediculated, whereas without stalk it is called as a sensils. हे लक्षात ठेवा. पेडिकल्स असेल त्याला पेडिक्युलेट फ्लावर्स म्हणतात, आणि विदाउट स्टाक असेल त्याला म्हणा सेन्सिल्स, सेन्सिल. लक्षात ठेवा. दिस मे separate or united. Ovary is present at the base end of the कार्पेल. कार्पेलच्या बेस एंडला ओरी असते, ओरी मी तुम्हाला दाखवली. द हॉलो स्टाइल्स कम्स अप फ्रॉम द ओव्हरी. स्टिग्मा इज प्रेझेंट इन द टिप ऑफ द स्टाइल. टिप ऑफ द स्टाइल म्हणजे त्या स्टाइलच्या टिपला काय असतं, स्टिग्मा असतो. ओरी कंटेन वन ऑर मोर ऑक्युल्स, म्हणजे ओरीमध्ये वन किंवा मोर ऑक्युल्स असतात. एम्ब्रियो सॅक इज फॉर्म्ड इन ईच ऑक्युल्स बाय मिओसिस. Each embryo sac consists of haploid egg cell and two haploid polar nucleus. हे जे ओरी असतात, ओरी सॅकमध्ये एम्ब्रियो, ओरी ज्या असतात ओरीमध्ये एम्ब्रियो सॅक असतात, एम्ब्रियो सॅकमध्ये हॅप्लॉइड एग सेल असतात, आणि ते हॅप्लॉइड एग सेलचं कशाबरोबर फॉर्मेशन आपल्याला कॉम्बिनेशन करायचं असतं, कशाबरोबर, हॅप्लॉइड सेलचं पाठीमागे पाहिलं होतं ना, हॅप्लॉइड सेलचं आपल्याला फिमेल गॅमेट्स बरोबर मेल गॅमेट्स बरोबर कॉम्बिनेशन करून आपल्याला काय करायचं असतं, एक एम्ब्रियो फॉर्म करायचा असतो. ओके, आता डबल फर्टिलायझेशन. डबल फर्टिलायझेशन प्रोसेस काय आहे त्याचं आपण बघूया. डबल फर्टिलायझेशन मीन्स काय, पोलन ग्रेन्स फ्रॉम अँथर आर ट्रान्सफर्ड फ्रॉम द स्टिग्मा. जे अँथर जे आहे, पोलन ग्रेन मधले अँथर, ते काय केलं जातं, ट्रान्सफर केलं जातं स्टिग्मावरती, अँड इट इज कॉल्ड एज ए पॉलिनेशन. त्याला काय म्हणतात, पॉलिनेशन. पॉलिनेशन ऑकर्स विथ द हेल्प ऑफ अबायोटिक एजंट. अबायोटिक एजंट कोणते, वाईड वॉटर, अँड बायोटिक एजंट इज इन्सेक्ट अँड ॲनिमल्स. जे अँथर आहेत ते अँथर काय केले जातात, स्टिग्मापर्यंत काय केलं जातं, ट्रान्सफर केले जातात, आणि स्टिग्मापर्यंत ट्रान्सफर केल्यानंतर जे मेल गॅमेट आहे ते तुम्हाला स्टिग्माला ट्रान्सफर केलं जातं. कशाद्वारे, बायोटिक एजंट असतील किंवा अबायोटिक एजंट असतील. तुम्हाला असं समजलं आहे. स्टिग्मा बिकम स्टिकी. स्टिग्मा कसा असतो, स्टिकी असतो. ड्युरिंग पॉलिनेशन्स पोलन germinates when they fall upon such sticky stigma, that is a long pollen tube of two male gametes are formed. मग ते स्टिकी असतं, स्टिकी असल्यामुळे त्याच्यावरती ते गॅमेट्स त्याचे चिटकून राहतात. द पोलन ट्यूब्स कॅरीज मेल गॅमेट्स. पोलन ट्यूब काय करते, मेल गॅमेट्स कॅरी करतं. पोलन ट्यूब रीच द एम्ब्रियो सॅक while style. टिप ऑफ द पोलन ट्यूब ब्रस्ट. टिप ऑफ द पोलन ट्यूब काय होते, ब्रस्ट होते, अँड टू मेल गॅमेट्स, जे टू मेल गॅमेट्स स्टिग्मावरती तयार झालेले आहेत ते काय होतात, पहा, मेल गॅमेट्स आर रिलीज इन द एम्ब्रियो सॅक. ते टू मेल गॅमेट्स आहेत ते एम्ब्रियो सॅक मध्ये काय केलं, रिलीज केले जातात. वन मेल गॅमेट्स युनायटेड विथ द एग सेल टू फॉर्म झायगोट, अँड दिस इज फर्टिलायझेशन. आणि त्या ठिकाणी फर्टिलायझेशन, पुढे डायग्राममध्ये पण पाहते फर्टिलायझेशन होतं. सेकंड मेल गॅमेट्स युनायटेड टू पोलर
न्यूक्लियस अँड एंडोस्पर्म्स इज फॉर्म. दोन मेल गॅमेट्स असतात. एक मेल गॅमेट्स काय करतो, एक कशाबरोबर एक सेल बरोबर काय करतो, युनियन करतो आणि त्याच्यापासून झायगोट तयार होतं. आणि दुसरा मेल गॅमेट जो आहे, दोन मेल गॅमेट आहे, दुसरा मेल गॅमेट काय करतोय पाहता, दुसरा मेल गॅमेट एक युनियन करतो कोणाबरोबर, टू पोलर न्यूक्लियस बरोबर. जिथं टू पोलर न्यूक्लियस तयार झाले, टू पोलर न्यूक्लियस बरोबर अँड एंडोस्पर्म इज फॉर्म. आणि त्याच्यापासून काय तयार होतं, इंडोस्पर्म. म्हणजे एकापासून काय होतं, झायगोट तयार होतंय आणि एकापासून काय होतं, इंडोस्पर्म तयार होतं. द टू मेल न्यूक्लियस पार्टिसिपेट इन दिस प्रोसेस, इट इज कॉल्ड ॲज अ डबल फर्टिलायझेशन. आणि या प्रोसेसमध्ये दोन मेल गॅमेट्स पार्टिसिपेट करतात, त्याच्यामुळे त्याला काय म्हणलं जातं, डबल फर्टिलायझेशन. क्लिअर. मग एका मेलपासून झायगोट तयार होईल आणि एका मेलपासून एंडोस्पर्म तयार होईल. आता इथं ते दाखवलेलं आहे डबल फर्टिलायझेशन या एंजिओस्पर्म. आता इथं जे आहे अँथर पासून जे येणारे तिथं काय होतं, पोलन ग्रेन्स इथं असतं तयार होतात. स्टिग्मा जो असेल तर हे ट्यूब लाईक स्ट्रक्चर असतं. आणि इथं ही प्रोसेस असेल, ह्या ट्यूबद्वारे काय होतं, दोन मेल गॅमेट्स एंटर होत आहेत, ह्याच्यामध्ये एंटर होणार आहेत. इथं एंटर झाल्यानंतर पहा इथं एम्ब्रिओ सॅक आहे. इथं मेल गॅमेट्स याला म्हणतात एम्ब्रिओ सॅकमध्ये एक इथं येतं आणि एक ह्या ठिकाणी जातात. म्हणजे पोलर न्यूक्लियस बरोबर एक सेल बरोबर एक गॅमेट काय करतोय, तयार होतं, एक तयार करतो, त्याला झायगोट म्हणतात. आणि पोलर न्यूक्लियस बरोबर एक काय करतो, युनियन करतो, त्याच्यापासून आपल्या काय एंडोस्पर्म असं तयार होतं. मग आता हे जे आहेत, हे जे डबल प्रोसेस होते, दोन मेल गॅमेटची दोन फर्टिलायझेशन होतात ना, मग त्याच्यामुळे काय म्हणतात, त्याला डबल फर्टिलायझेशन. असे डायग्राम विचारतात आणि तुम्हाला राईट एक्सप्लेन द डबल फर्टिलायझेशन किंवा व्हॉट इज मिनिंग ऑफ डबल फर्टिलायझेशन ॲट ए शॉर्ट नोट असं विचारलं जाऊ शकतं. तर याची डायग्राम तुम्हाला काढता आली पाहिजे. ओके. सेकंड जो पार्ट आहे तो आहे सीड जर्मिनेशन. हाऊ सीड ऑफ डेव्हलप्ड, सीड कसं डेव्हलप होतं ते पहा. इथं आपण सीड लावले, सीडला काय होणार, इथं नोड्स तयार होणार, नोड्सपासून त्याची डेव्हलपमेंट होत जाणार, त्याच्यापासून रूट्स तयार होईल, रूट्सपासून अशा प्रकारे त्याची ग्रोथ होते. आता हे तुम्हाला बऱ्यापैकी माहीत आहे, आपण रेग्युलर आपण पाहतो. आता सगळ्यात पावसाळ्याच्या दिवसामध्ये सगळ्यात जास्त पाहत असेल. ओके. त्याच्यामध्ये काय पुढे इन्फॉर्मेशन नाही दिलेली. आता जे आपण प्लांटमध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन पाहिलं, त्याच प्रकारे आपण ह्युमनमध्ये किंवा ॲनिमलमध्ये आता आपण काय म्हणणार, सेक्शुअल रिप्रोडक्शन इन ह्युमन बिंग्स कशा प्रकारे होतं ते आपण बघूया. आता ह्याच्यामध्ये दोन पार्ट आहेत, एक ह्युमन इन मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आणि ह्युमन फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, असे दोन पार्ट आपण पाहणार आहोत. आता ह्युमन मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आपण आता पाहणार आहोत. त्याचे सगळी ही डायग्राम आहे, तुम्हाला परीक्षेला विचारली जाते किंवा डायग्राम विचारलं नाही तर ते दोन ऑर्गन्स दिले जातात आणि त्याचे फंक्शन विचारलं जातं. मग आता ही तुम्हाला डायग्राम ॲक्युरेट काढता यावी. डायग्राम जरी ॲक्युरेट काढता आली तर तुम्हाला लक्षात काय आलं पाहिजे, ते कोणते आहेत, त्या ऑर्गनला नावं कोणती आहेत आणि त्याचं फंक्शन कोणतं आहे, हे जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्हाला याचे पूर्ण मार्क्स मिळतील. ओके. आपण आता वन बाय वन एक हे करूया, एक्सप्लेन करूया. पहा आता मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम्स ऑफ ह्युमन कन्सिस्ट ऑफ, आता मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये पार्ट कोणते आहेत ते पहा. मेन पार्ट टेस्टीज, फेरियस डक्ट्स अँड ग्लॅन्ड्स. टेस्टीज असेल, हे टेस्टीज आहे दिसते, टेस्टीज, व्हेरियस डक्ट, ह्याच्यामध्ये ज्या डक्ट दिलेले आहेत ते व्हेरियस डक्ट आणि ग्लँड्स, याच्यामधल्या त्या ग्लँड आहेत, ते कन्सिस्ट होऊन ह्युमन रिप्रोडक्टिव्ह सिस्टम क्रिएट झाली आहे. आता टेस्टीज आर प्रेझेंट इन स्क्रोटम आउटसाइड द ॲबडॉमिनल कॅव्हिटी. हे ॲबडॉमिनल कॅव्हिटी आहे, आपल्या ॲबडॉमिनल कॅव्हिटीच्या दोन आउटसाइडला हे दोन स्क्रोटम आहेत. स्क्रोटममध्ये काय केले, टेस्टीज प्लेस केलेले आहेत ॲबडॉमिनल साईडच्या दोन्ही बाजूला, ते तुम्हाला माहीत आहे. ओके. सेकंड नंबर काय, टेस्टीज कन्सिस्ट ऑफ न्यूमेरस सिमेनिफ्युरस ट्युब्युल्स. दिलं की हे नाही, म्हणजे टेस्टीज कन्सिस्ट न्यूमेरस सिमेनिफ्युरस ट्युब्युल्स, हे टेस्टीजमध्ये असतात. सेकंड नंबर जर्मिनल इपिथेलियम प्रेझेंट इन द ट्युब्युल्स डिवाइड्स बाय मिओसिस टू प्रोड्यूस स्पर्म. मग हे काय करतात, ह्याच्यामध्ये काय होतं, टेस्टीजमध्ये काय न्यूमेरस सिमेनिफ्युरस ट्यूब असते, ट्यूबमध्ये काय होतं, ते जर्मिनेशन काय करतात, हे काय करतात, जर्मिनेट. ह्याच्यामध्ये काय होतं, टेस्टीजमध्ये जर्मिनेट काय होतात, स्पर्म, हे स्पर्म काय होतात, जर्मिनेट होत आहेत. लक्षात ठेवा, हे सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे कशाचा, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचा, टेस्टीज.
ओके, आता तुम्हाला टेस्टीज ते आता परत डायग्राम दिसेल, नाही दिसणार होता तुम्हाला. आता पहा, टू स्पर्म्स, दोज स्पर्म्स आर सेंट टुवर्ड्स दोज व्हेरियस ट्युब्युल्स. आता पहा इथं दाखवलेलं आहे, मी ते परत दाखवतो. ह्याच्यामध्ये या दोन जे टेस्टीज आहेत त्याच्यामध्ये स्पर्म तयार होणार आहे. हे स्पर्म्स ह्या डगद्वारे काय केले जाणार आहेत, ह्या डगद्वारे काय केले जातात, इथं आणून काय केले जातात, सेंड केले जातात. आता पहा ते कसं होतं, ती प्रोसेस तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेल. परत मी डायग्रामकडे परत येईल. ओके, दी स्पर्म्स फॉरवर्ड द व्हेरियस ट्यूब्स, बरोबर, फॉरवर्ड केली आहे व्हेरियस ट्यूबमध्ये. द सिक्वेन्स ऑफ दिस ट्यूब्स आर रेट टेस्ट. सिक्वेन्स कसा होतो पहा, फास्ट डिफरन्स, इपिडिडॅमिस, फास्ट डिफरन्स, इजॅक्युलेटरी डक्ट अँड काय युरिनोजेनिटल डक्ट. आता पहा हे तुम्हाला दाखवतो याचा फ्लो कसा असतो तो. आता इथं टेस्टीज आहे, टेस्टीजपासून असं हे होणार आहे. आता इथं पहा, इथं कसं कसं जातं येते, इथं सेमिनल व्हेसिकल आहे, ही जे आहे त्याला म्हणतात सेमिनल व्हेसिकल. त्याच्यापासून पुढे गेलं येते की फास्ट डिफरन्स, ही जी ट्यूब दिसते याला म्हणायचं फास्ट डिफरन्स, बरोबर. ह्याचा फ्लो कसा आहे, हे आहे स्क्रोटममध्ये आहे, स्क्रोटम टेस्टीज आहे, टेस्टीजपासून कुठे जाणार पहिल्यांदा फास्ट डिफरन्स, बरोबर. फास्ट डिफरन्समधून नंतर सेमिनल व्हेसिकलमध्ये, सेमिनल व्हेसिकलनुसार इजॅक्युलेटेड डक्ट ही जी असेल, आणि परत कॉपस ग्लँडमध्ये असेल, परत युरिनोजेनिटल डक्ट ही दिसती, युरिनोजेनिटल डक्ट ह्याच्यामध्ये असेल, आणि लास्टला काय होईल, पेनिसद्वारे थ्रू आउट केली जाईल. ही अशी प्रोसेस आहे, म्हणजे हाच फ्लो आहे. फ्लो लक्षात ठेवा तुम्ही. ओके, as the sperm is pushed toward one duct to the next duct, they becomes mature and able to fertilize ovum. मग ते काय केलं, पुश केलं जातं वन ट्यूब पासून दुसऱ्या ट्यूब पर्यंत. सेमिनल व्हेसिकल सिक्रेट्स these secretions is ejaculated duct. These protest glands and Cowper's gland secrete the secretions of urinogenital duct. Semen is formed of sperms and secretions of all these glands. Semen is ejaculated out through the penis. आणि सगळे जे सिमेन्स तयार होतं ते टेस्टिसमध्ये ते काय दिलं जातं, ट्रान्सफर केलं जातं कशाद्वारे, पेनिसद्वारे. कशामध्ये, फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये. मग आपण ते पुढे पाहणारच आहोत. all the organs of male reproductive systems are paired except urinogenital duct. ह्याच्यामध्ये जे मेल ऑर्गन्स आहेत रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे ते काय असतात, पिअरमध्ये आहेत. फक्त युरिनोजेनिटल डक्ट, प्रोटेस्ट, पेनिस आणि स्क्रोटम हे सोडून बाकीचे सगळे कशामध्ये आहेत, पिअरमध्ये आहेत. ओके, आता तुम्ही ही मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम पुन्हा एकदा चेक करू शकता. आता हे पाहत सेकंड नंबर आपण फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आपण चेक करूया. काय असतं फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, हे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमची डायग्राम आहे. ही आहे ओव्हिडक्ट, ओव्हरीज, युटेरस, वजायना. आता ही नाव आहेत, हे सिंपल नाव आहेत, काही अवघड नाही. ऑल ऑर्गन्स ऑफ रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम ही कुठं असणार आहे, ऑल ऑर्गन्स ऑफ फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम्स. इथं कुठं सिस्टीम्स आर ॲबडोमिनल कॅव्हिटी, ही कुठं आहे, आउटसाइड द ॲबडोमिनल कॅव्हिटी. ती कोण होती, आउटसाइड द ॲबडोमिनल कॅव्हिटी. मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आउटसाइड द ॲबडोमिनल कॅव्हिटी होती, परंतु फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम ही इनसाइड द ॲबडोमिनल कॅव्हिटी, इन द ॲबडोमिनल कॅव्हिटीमध्ये असेल, इनसाइड असेल, ते लक्षात ठेवा. सेकंड नंबर, इट इन्क्लूड्स अ पेअर ऑफ ओव्हरीज, अ पेअर ऑफ ओव्हिडक्ट्स, सिंगल युटेरस अँड सिंगल व्हाजायना. याच्यामध्ये जे आहे ते पहा, इथं ओव्हरीज असेल, पेअर ऑफ ओव्हिडक्ट, ओव्हिडक्टची पेअर असेल, ही एक आहे आणि ही एक आहे ओव्हिडक्ट, बरोबर. ह्याच्यामध्ये सिंगल युटेरस असेल, युटेरस जे असतं ते सिंगलच असतं. त्याच्यामध्ये व्हाजायना पण हा एक सिंगलच व्हाजायना असतो. थर्ड नंबर पार्ट दिलेला आता पहा, beside the pair of Bartholian glands is present, is also present. Second number, generally every month and ovum is released in the abdominal cavity. प्रत्येक महिन्याला एक जे असतात ते ओव्ह्यूम मध्ये काय केले जातात, ॲबडोमिनल कॅव्हिटीमध्ये रिलीज केले जातात.
alternately from each ovaries. Pre ends of oviducts is funnel like, तुम्ही पाहिलं असेल ते funnel like structure आहे. and opening मी परत तुम्हाला एक्सप्लेन करेल, यात वाचून दाखवतो. इज प्रेझेंट इन ॲट द सेंटर ऑफ इट. oocyte enters in the oviduct through that opening. Cilia are present on inner surface of the oviduct. The cilia push the oocyte towards the uterus. आता ही काय आहे प्रोसेस, मी ते एकदा एक्सप्लेन करतो. हे काय होतं, हे जे आहे ह्याच्यामध्ये काय होतात, ओरीमध्ये इथं तयार होतात एग सेल, आणि एग सेल हे प्रत्येक महिन्याला तयार होतात, आणि हे काय केलं जातं, प्रत्येक महिन्याला ॲबडोमिनल कॅव्हिटीमध्ये रिलीज केल्या जातात. बरोबर, ॲबडोमिनल कॅव्हिटीमध्ये रिलीज करताना हे ओव्हिडक्टद्वारे काय केलं जातं, रिलीज केले जातात आणि युटेरसमध्ये आणले जातात. बरोबर, आता हिथं जे आहे युटेरसमध्ये हे सगळे एग्ज आणले जातात आणि पेनिसद्वारे पेनिस वजानामध्ये इन्सर्ट करून काय केलं जातं, जो स्पर्म आहे तो युटेरसमध्ये इन्सर्ट केला जातो. आणि ह्या ठिकाणी हे एग सेल आणि स्पर्म हे जे आहे मेल गॅमेट्स आणि एग हे फिमेल गॅमेट यांचं काय केलं जातं, युनियन केलं जातं, आणि युनियन केल्यानंतर याच्यापासून एक झायगोट तयार होतं. ही प्रोसेस आहे. म्हणजे हितपासून हे काय केलं जातं, एग सेल प्रत्येक महिन्याला काय केलं जातं, एग सेल ही युटेरसमध्ये सेंड केले जातात. कशाद्वारे, बाय द ओव्हिडक्टद्वारे. आणि ओव्हिडक्टद्वारे सेंड करून ज्यावेळेस स्पर्म त्याच्याबरोबर काय होईल, स्पर्मचं त्याचं कॉन्टॅक्ट होईल एग सेलचं, त्यावेळेस त्याच्यापासून काय होतं, त्याच्यामध्ये झायगोट तयार होतो. क्लिअर, हीच प्रोसेस आहे. ओके, आता गॅमेट फॉर्म कसं होतं, आता पहा. बोथ द गॅमेट स्पर्म अँड ओव्हिम. स्पर्म कुणाचं आहे, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचं, आणि ओव्हिम काय असं फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचं. आर फॉर्म द मिओसिस. द स्पर्म्स आर प्रोड्युस्ड इन टेस्टिस. स्पर्म कुठे प्रोड्यूस होतं, टेस्टिसमध्ये. ऑर द मेल फ्रॉम द बिगिनिंग ऑफ मॅच्युरेशन्स प्युबर्टी टू द डेथ. स्पर्म कधीपर्यंत तयार होऊ शकतात, एक तुम्ही प्युबर्टी म्हणजे वयात आल्यापासून तर तुम्ही मरेपर्यंत हे तुमच्या बॉडीमध्ये स्पर्म तयार होतात. इन द केस ऑफ वुमेन ॲट द टाइम ऑफ बर्थ देर आर 2 to 4 बिलियन्स immature oocytes is in the ovary of female fetus. The oocytes mature and release from ovary every month. प्रत्येक महिन्याला हे oocytes जे असतील ते काय जातात, त्याच्यामध्ये प्रत्येक महिन्याला ओव्हरीमध्ये सेंड केले जातात. फॉर दिस बिगिनिंग ऑफ द मॅच्युरिटी अप टू एज मेनोपॉज अप्रॉक्सिमेटली 45 years एज. म्हणजे 45 वर्षापर्यंत हे एग्ज रिलीज होऊ शकतात फिमेलमध्ये, त्यानंतर एग्ज रिलीज होत नाही. एक्सेप्शन एखादी केस असू शकते, 45 वर्षानंतर त्या फिमेलमध्ये एग्ज तयार होतात. आणि एग्ज कधी ह्यांच्या मुलींमध्ये कसं होतं, मुलींमध्ये एग्ज तयार होतात लहानपणापासून. ज्यावेळेस त्यांच्याकडे मेन्स्ट्रुअल सायकल ही प्रोसेस त्यांच्यावर ज्यावेळेस अप्लाय होते, म्हणजे त्यांची चालू होते, त्यापासून त्यांच्या बॉडीमध्ये काय होतात, एग रिलीज व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळं त्यांचे एग जे रिलीज होतात त्यामुळं त्यांचे 45 इयरपर्यंतच एगचं मॅन्युफॅक्चरेशन होत असतं, म्हणजे त्यांच्यामध्ये प्रोड्यूस होतात. आणि 45 वर्षानंतर त्यांच्यामध्ये ते प्रोड्यूस होण्याची सिस्टीम बंद होती. त्याच्यामुळं मदर होण्याची जी कॅपॅसिटी असते लेडीजची ती फक्त 45 इयर्सपर्यंतच असते. मेनोपॉज इट इज द स्टॉपिंग द फंक्शन्स ऑफ द फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. आता मी जे सांगितलं तेच. At the age of about 45 to 50 years, secretions of the hormones controlling the functions of the female reproductive systems either stop or because of irregular, this is cause of menopause. Okay, आता fertilization कसं होणार ते पाहूया. फॉर्मेशन्स ऑफ झायगोट फॉर्म मध्ये मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेटचं फॉर्मेशन झाल्यानंतर, युनियन झाल्यानंतर ते तयार होतं झायगोट. by union of sperm and ovum it is called as a fertilization. Formation of zygote means fertilization. पण झायगोटचं फॉर्मेशन कसं होतं, मेल गॅमेट्स स्पर्म आणि फिमेल गॅमेट्स ओव्हिम जर एकमेकांमध्ये अटॅच झाले तरच. फर्टिलायझेशन इज द इंटरनल इन ह्युमन. फर्टिलायझेशन होतं इंटरनल ह्युमन, म्हणजे हे फिमेलमध्ये हे फर्टिलायझेशन प्रोसेस पूर्ण होत असते. सिमेन्स इज इजॅक्युलेटेड इन द वजायना ड्युरिंग द कॉप्युलेशन्स ज्यावेळेस प्रोसेस असते त्यावेळेस सिमेन जे आहे इजॅक्युलेट केलं जातं व्हाजायनामध्ये.
fertilization, sperms in a numbers of few millions start their journey by the route of vagina, uterus आणि oviduct. ह्याच्यामध्ये स्पर्म जे असतात, स्पर्म जो असतो तो मिलियन्स ऑफ काउंट्स असतो. मग मिलियन्स ऑफ काउंट त्याचा रूट कसा आहे, वजानामध्ये पहिले एंटर होणार, नंतर युटेरसमध्ये जाणार, नंतर तो ओव्हिडक्टमध्ये येणार. वन ऑफ दीज फ्यू मिलियन स्पर्म्स फर्टिलाइज द वन ओव्हियम प्रेझेंट इन द ओव्हिडक्ट. हे जे स्पर्म्स आहेत ते काय करतात, एक एग्स काय करतात, फर्टिलाइज करतात. फॉर दिस एज ऑफ प्युबर्टी अप टू menopause, from 10 to 17 years up to age 45 to 50 years, and ovum released every month from the ovary, that is 2 to 4 million oocytes. Approximately only 400 oocytes are released up to the age of menopause, remaining oocytes under degradations. ओके, आता हे अशा प्रकारचं आहे ओसीट्स. स्पर्म जे आहेत हे काय असेल, एक सेल असेल, ह्याच्यावरती काय होतं, थाउजंड्स मिलियन्स ऑफ स्पर्म काय करतात, अटॅच करतात. अटॅच केल्यानंतर ह्याच्यापासून काय तयार होतं, ओसीट तयार होतं. ओसीट म्हणजे एक सेल आहे, एक सेल ज्यावेळेस स्पर्म जे आहेत त्याच्याबरोबर कनेक्शन होईल आणि त्याच्यापासून जो प्रोडक्ट फॉर्म होईल त्याला म्हणतात ओसीट्स. ही फर्टिलायझेशन प्रोसेस आहे. आणि फर्टिलायझेशन प्रोसेस नंतर बर्थ, डेव्हलपमेंट ऑफ बर्थ. आता बर्थ कशी प्रोसेस आहे पहा, हे 40 वीक्सपर्यंत दिलेले आहे. 9 वीक्समध्ये असं तयार होतं, असं दिसतं. 12 वीकमध्ये अशा पद्धतीने, 16 वीकमध्ये अशा पद्धतीने. हे तुमच्या मोर इन्फॉर्मेशनसाठी आहे. 20, 24, 28 अशा प्रकारे ते जे फर्टिलाइज सेल आहे, फर्टिलाइज ओसिट आहे, त्याचे अशा प्रकारे डेव्हलपमेंट होत असते आणि अशा प्रकारे बेबीज क्रिएट होतात. ओके, आता ह्याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट जे फिमेल ह्युमनमध्ये ही जी प्रोसेस आहे, या प्रोसेसमुळे फर्टिलायझेशन होतं आणि ती प्रोसेस आहे मेन्स्ट्रुअल सायकल. ह्याच्यावरती बऱ्यापैकी तुम्हाला परीक्षेला क्वेश्चन विचारतो. अशी डायग्राम दिली जाते आणि डायग्रामवरती 4 ते 5 क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातात. मग तुम्हाला ह्याचे आन्सर पण आलं पाहिजे. मग हे लक्षात ठेवा, याची डायग्राम आहे, तुम्ही पुस्तकात डायग्राम तुम्हाला काढा असं विचारलं जात नाही, परंतु डायग्रामनुसार तुम्हाला ते काय करायचं असतं, क्वेश्चनचे आन्सर द्यायचे असतात. ते तुम्ही त्यासाठी थोडीशी तयारी ठेवा. आता फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम अंडरगोज इट्स चेंजेस ॲट द प्युबर्टीमध्ये ह्यांच्यामध्ये चेंजेस व्हायला सुरू होतात. दिस चेंजेस इज रिपीटेड ॲज अ इंटरवल ऑफ एव्हरी 20 to 30 days. ही जी मेन्स्ट्रुअल सायकल आहे ती 20 to 30 days नंतर परत रिपीट होते. डेज रिपीटेड चेंजेस, इट इज कॉल्ड एज अ मेन्स्ट्रुअल सायकल. इट इज कॉल्ड एज अ मेन्स्ट्रुअल सायकल. मेन्स्ट्रुअल सायकल इज अ नॅचरल प्रोसेस. ही नॅचरल प्रोसेस आहे, कंट्रोल बाय द 4 हार्मोन्स. ही जी प्रोसेस आहे ती 4 हार्मोन्सद्वारे कंट्रोल केली जाते. कोणते 4 हार्मोन्स? दीज 4 हार्मोन्स आर फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन्स, FSH, फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन्स, लुटिनिझिंग हार्मोन्स, LH म्हणतात त्याला, आणि इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन. हे जे आहेत ते 4 हार्मोन्सद्वारे ही मेन्स्ट्रुअल सायकल काय केली जाते, कंट्रोल केली जाते. One of the several follicles in the ovary starts to develop. Among these oocytes present in it, under the effect of follicles stimulating hormones, is developing follicles secretes estrogen and endometriums of the uterus start to develop during the first cycle and regenerate during the subsequent cycles under the effect of estrogens. Meanwhile, developing the follicles complete its development. ज्याच्यामध्ये पूर्णपणे डेव्हलपमेंट होते. It burst under the effect of luteinizing hormones and oocytes is released. This is called as a ovulations. ह्याच्यामध्ये त्या प्रोसेसला काय म्हणतात, ओव्युलेशन म्हणतात. ही सगळ्यात मोठी प्रोसेस आहे. रिमेनिंग टिश्यूज ऑफ द ब्रेस्ट फॉलिकल्स फॉर्म्स द कॉर्पस. हे जे आहे तुम्ही ती प्रोसेस पाहून घ्या. ह्याच्यामध्ये पूर्णपणे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ही 5 डेजची प्रोसेस असते. विदिन 24 5 डेजची प्रोसेस असल्या प्रॉब्लेम 5 डेजची प्रोसेस असेल. ह्याच्यामध्ये ब्लिडिंग कंटिन्युअसली होत असतं, त्याला म्हणतात मेन्स्ट्रुएशन्स. ही सायकल दिलेली आहे, पहा हे 28 डेजचं सायकल आहे.
ह्याच्यामध्ये ब्लिडिंग जे होतं ते 1 2 3 4 5 डेजपर्यंत ह्याचं ब्लिडिंग होत असतं. 6 7 8 9 10 हे डेज आहेत. या डेजमध्ये कोणत्या प्रकारची प्रोसेस होत नाही. फर्टाईल टाईम, जी फर्टिलायझेशन होण्याचा जो टायमिंग आहे तो कधीपासून चालू होतो, ज्यावेळेस इथं ही काय होतं, ब्लिडिंग कशामुळे होत असतं, ब्लिडिंग झाल्यामुळं सगळे जे एग आहेत ते एग कुठे आणले जातात, युटेरसमध्ये आणले जातात. आणि युटेरसमध्ये आणल्यानंतर तिथं ज्यावेळेस युटेरसमध्ये आणले जातात आणि हे जे प्रोसेस आहे युटेरसमध्ये आणले जातात, बरोबर, ब्लिडिंगद्वारे. मग हे सगळे जे 6 ब्लिडिंग नंतर 5 दिवसानंतर 5 डेज नंतर 6 7 8 10 डेज आहेत, ह्याच्यामध्ये ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचं फर्टिलायझेशन होऊ शकत नाही. परंतु 11 12 13 14 आणि 15 म्हणजे 11 12 13 आणि 14 15 ह्या दिवसामध्येच फर्टिलायझेशन सक्सेसफुल होऊ शकतं. आणि आता कोणत्याही दिवसामध्ये फर्टिलायझेशन सक्सेसफुल होत नाही. हे एक मेन पार्ट आहे, हे लक्षात ठेवा. रिप्रोडक्शन्स इन द मॉडर्न टेक्निक्स. आता रिप्रोडक्शनच्या मॉडर्न टेक्निक कोणत्या आहेत. आता मॉडर्न टेक्निक्स, मेनी कपल्स कॅनॉट हॅव अ चिल्ड्रन्स, म्हणजे काही कपल्स चिल्ड्रन्स हवा नसतो ड्यू टू व्हेरियस रिझन्स. इन द केस ऑफ वुमेन्स, irregularity in the menstrual cycle, difficulties in oocytes productions, obstacles in oviduct, your difficulties in implantations in uterus and many other reasons. हे सगळे reasons सांगितलेत, त्याच्यामुळे एखादी लेडीज काय होऊ शकत नाही, मदर होऊ शकत नाही. त्याचे रिझन आहेत. absence of sperms in the semens, slow movement of sperms, हे मेलचे आहेत. मेलचं काय प्रॉब्लेम असेल तर absence of sperms in the semen, सेमेन्समध्ये स्पर्मचा absence असेल तर, स्लो मुवमेंट असेल स्पर्मची तर anomalies in the sperm are the reasons in the case of males. But now with the help of advantageous medical treatment like, म्हणजे हे मेलमध्ये काही दोष असू द्या किंवा फिमेलमध्ये दोष असू द्या, हे सगळे दोष सांगितले तरी आपण मॉडर्न टेक्निकनुसार ते दोन्ही मेल आणि फिमेल मदर किंवा फादर होऊ शकतात. त्या टेक्निक्स कोणत्या आहेत. ही पहिली आहे IVF, सरोगेसी, स्पर्म बँक ऑफ द चाइल्डलेस कपल्स कॅन हॅव अ चाइल्ड. अशा प्रोसेसनुसार ते आपण स्टेप बाय स्टेप पाहूया. फर्स्ट पाहूया आपण IVF मीन्स इन विट्रो फर्टिलायझेशन. इन विट्रो फर्टिलायझेशन. आता ही प्रोसेस काय आहे, आता इथे प्रोसेसमध्ये पहा, इथं काय होतं, मायक्रो पिपिट हे असेल, ओव्ह्यूम असेल आणि स्पर्म्स हॅविंग इंट्रोड्यूस इन द मायक्रोनिडल्स. तुमच्या ज्या समजा मेलमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुमच्या ओव्ह्यूममध्ये डायरेक्ट काय केलं जातं, स्पर्म एंटर केला जातो. ह्याला काय म्हणतात, IVF प्रोसेस. ह्याच्यामध्ये स्पर्म डायरेक्ट एंटर केला जातो. इथं पहा, इन दिस टेक्निक्स फर्टिलायझेशन इज बॉट अबाउट इन द टेस्ट ट्यूब. टेस्ट ट्यूबमध्ये हे फर्टिलायझेशन केलं जातं. अँड द एम्ब्रिओ फॉर्म्स अँड इम्प्लांट इन द युटेरस ऑफ वुमेन. ह्याच्यामध्ये टेस्ट ट्यूबमध्ये हे फॉर्मेशन केलं, टेस्ट ट्यूबमध्ये ही प्रोसेस होते. टेस्ट ट्यूबमध्ये एक ओव्ह्यूल्स घेतलं जाईल, फिमेल गॅमेट आणि मेल गॅमेट त्याच्यामध्ये इन्सर्ट केला जातो आणि त्याच्यामध्ये ते ओव्ह्यूम कशामध्ये केलं, फर्टिलायझर कशामध्ये तयार केलं जातं, टेस्ट ट्यूबमध्ये. आणि ते टेस्ट ट्यूबनुसार मग तुमच्या फिमेल गॅमेट्समध्ये काय वुमेनमध्ये ते वुमेनच्या युटेरसमध्ये ते काय केलं जातं, रिलीज केलं जातं. IVF टेक्निक इज यूज टू हॅव्हिंग अ चाइल्ड. इन दिस केस दो चाइल्डलेस कपल्स who have problems like less sperm counting, obstacles in oviduct etc. या सर्वांसाठी ही उपयोगाचे आहे. म्हणजे जे फिमेल पूर्वी ज्यांना मूल होत नव्हतं त्यांच्यासाठी आता ही प्रोसेस आहे. ओके, हे फर्स्ट प्रोसेस तुम्हाला समजली. सरोगेसी. आता सरोगेसी हे तुम्ही बऱ्यापैकी पिक्चर्समध्ये पाहिलं असेल, तुम्हाला बऱ्यापैकी तुम्ही नाव ऐकलं असेल. ही सरोगेसी काय आहे. सरोगेसी काय आहे, सम वुमेन्स हॅव अ प्रॉब्लेम्स टू इम्प्लांटेशन्स ऑफ एम्ब्रिओ इन युटेरसमध्ये काय रेंजचे प्रॉब्लेम असतो. सच वुमेन्स कॅन टेक्स द हेल्प ऑफ मॉडर्न मेडिकल टेक्निक्स कॉल्ड एज ए सरोगेसी. काही मॉडर्न टेक्निक यूज करतात सरोगेसी. सरोगेसी म्हणजे काय आता ते पाहूया आपण. इन दिस टेक्निक, या टेक्निकमध्ये काय होतं, ओसिड्स इज कलेक्टेड फ्रॉम द ओव्हरी ऑफ द वुमेन्स हॅव्हिंग अ प्रॉब्लेम्स. त्याच्यामध्ये त्या जी वुमेनला प्रॉब्लेम आहे त्याच्याकडून ओसिड्स घेतला जातो आणि तो इम्प्लांट केला जातो युटेरसमध्ये. दॅट ओसिड्स इज फर्टिलाइज्ड इन टेस्ट ट्यूब. तो ओसिड कुठं फर्टिलाइज केला जातो, टेस्ट ट्यूबमध्ये. विथ द हेल्प ऑफ स्पर्म्स कलेक्टेड फ्रॉम हर हजबंड. तिच्या हजबंडकडून तो स्पर्म घेतला जातो आणि तो तसं आपण पहिलं IVF पाहिलं त्याच्यामध्ये तसं टेस्ट ट्यूबमध्ये केलं जातो. पण आता तसंच काय केलं जाणार नाही. हे काय केलं जातं, मेल गॅमेट फिमेलकडून ते काय केलं जातं, फिमेलकडून घेतलं जातं
आता तुम्हाला एक्झाम्पल डायरेक्ट तुम्हाला पिक्चर दाखवला की त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल. आणि दिस एम्ब्रियो फॉर्म्स फ्रॉम इच fertilize is implant in the uterus of some other women have normal uterus. Such women is whose uterus is embryo implant, it is called as a surrogate mother. आता ही डायग्राम म्हणजे सगळ्यात सिंपल. ह्या मदरला ही दोन पॅरेंट आहेत, एक हा मेल आणि ही फिमेल, हे कपल्स आहेत. ही लेडीज आहे, या लेडीजचा काहीतरी प्रॉब्लेम्स आहे. मग ही काही करणार सरोगेट मदर म्हणजेच काय, ह्याच्यामध्ये हिचा फिमेल गॅमेट आणि याचा मेल गॅमेटचं एका टेस्ट ट्यूबमध्ये काय केलं जातं, फर्टिलायझेशन केलं जाईल. आणि फर्टिलायझेशन केलेला जो झायगोट आहे तो झायगोट काय केलं जातं, दुसरी जी लेडीज आहे जी नॉर्मल आहे त्या लेडीजमध्ये काय केलं जातं, इन्सर्ट केलं जातं. आणि त्याच्या टेरसमध्ये त्यांच्या बेबीज, या दोघांच्या जे फर्टिलायझेशन केलेले एग्ज आहे त्याचं डेव्हलपमेंट केलं जातं. म्हणजे ही फक्त काय करते, त्या मुलाला वाढवण्याचं काम करते. आणि मुलगा कोणाचा असतो, ह्या दोघांचा असतो. लक्षात राहील. ही जी प्रोसेस आहे या प्रोसेसला म्हणतात सरोगेट मदर. क्लिअर. म्हणजे सगळ्यांना पण मुलगा होऊ शकतो, परंतु यांच्या दोघांपासूनच, हिच्यापासून नाही. आता स्पर्म बँक, जसं आपलं ब्लड बँक असते तसं स्पर्म बँक असते किंवा सिमेन बँक म्हणतात त्या. हेच काय आहे, देर आर व्हेरियस प्रॉब्लेम्स इन द स्पर्म प्रोड्युस्ड इन द mentioned above. In case of many mens मध्ये काय प्रॉब्लेम असेल, so have a child. In the case of such couples, a new concept of sperm bank has been introduced. This concept is similar to the blood bank सारखीच कन्सेप्ट आहे. म्हणजे कोणी कोणाला रक्तदान जसं देतं, रक्त देतं ओपॉझिटिव्हला, तसंच काय केलं जातं, semen ejaculated by the desired men is collected after their throughout physical and medical checkup and stored in the sperm bank. ज्यावेळेस एखाद आपण जसं ब्लड बँकमध्ये ब्लड डोनेट करतो तसं आपण ते काय करतो, ब्लड स्टोअर केलं जातं आणि ज्याला गरज आहे त्याला ते पुरवलं जातं. तसं प्रमाणे स्पर्म असं एखादा मेंटल आणि फिजिकल पर्सन जो असेल त्याचं स्पर्म घेतलं जातं, ते स्टोअर केलं जातं. ज्या ठिकाणी स्टोअर केलं जातं स्पर्म त्याला म्हणतात स्पर्म बँक. ओके. आणि स्पर्मचा कुठं उपयोग केला जातो, हे IVF टेक्निक असेल किंवा सरोगेसी टेक्निक असेल त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये त्याचा यूज केला जातो. ओके. आता हे ट्विन्स, जो पुढची कन्सेप्ट आहे ट्विन्स काय आहे कन्सेप्ट ते आपण पाहूया. द टू एम्ब्रिओज डेव्हलप्ड सायमल्टेनियसली, म्हणजे एकाच वेळेस मदरमध्ये एकच एम्ब्रिओ डेव्हलप होत असतो. तर एकाच वेळेस काय झालं, अचानक काही सडन अचानक म्हणजेच काही रिअर केसेस असतात त्याच्यामध्ये एका लेडीजमध्ये दोन एम्ब्रिओज काय होतात, डेव्हलप होतात. एकच एम्ब्रिओ डेव्हलप होण्याच्या ऐवजी किती होतात, दोन एम्ब्रिओ डेव्हलपमेंट होतात. त्याला काय बघायचं आता, सायमल्टेनियसली इन द सेम युटेरस, एकाच युटेरसमध्ये, अँड द टू ऑफस्प्रिंग्स आर डिलिव्हर्ड सायमल्टेनियसली. सच ऑफस्प्रिंग्स आर कॉल्ड ॲज ए ट्विन्स. म्हणजे एकाच युटेरसमध्ये दोन एम्ब्रिओ, एक एम्ब्रिओ डेव्हलप होतो तर दोन एम्ब्रिओ रिअर केसेसमध्ये डेव्हलप होतो, त्यावेळेस जे ऑफस्प्रिंग तयार होतील त्याला काय म्हणायचं, ट्विन्स. देर आर टू मेन टाइप्स ऑफ ट्विन्स. ट्विन्सचे पण दोन टाइप्स आहे, मोनोझायगोटिक ट्विन्स आणि डायझायगोटिक ट्विन्स. आता हे काय आहे ते पाहूया आपण. मोनोझायगोटिक ट्विन्स म्हणजे काय, मोनोझायगोटिक ट्विन्स आर फॉर्म्ड फ्रॉम सिंगल एम्ब्रिओ. एकाच एम्ब्रिओपासून ड्युरिंग अर्लियर पिरियड द embryonic development within 8 days of zygote formations. Cells of embryo divides into two groups. म्हणजे ह्याच्यामध्ये काय होतं, बायनरी फिशन झाल्यासारखं होतं. म्हणजे एकच एम्ब्रिओ आहे. मोनोझायगोटिकमध्ये काय होतं, ट्विन्समध्ये एकच झायगोट असतो, सिंगल एम्ब्रिओ असतो. पण सिंगल एम्ब्रिओज काही काळात पिरियडमध्ये काय होतो, तो पुन्हा काय केला जातो, त्याचं स्प्लिटिंग होतं आणि त्याचं दोन काय होतं, दोन ग्रुपमध्ये डिवाइड होतं. आणि दोन ग्रुपमध्ये डिवाइड झाल्यानंतर जे ट्विन्स तयार होतात त्याला म्हणतात मोनोझायगोटिक ट्विन्स. ओके. सेकंड आहे these two groups develops and two separate embryo and these monozygotic twins are formed. Such twins are genetically exactly similar. मग असे जे सिमिलर असतात, एकाच सिंगल एम्ब्रिओ पासून तयार झालेले, ते एक्झॅक्ट सिमिलर दिसतात each other. Due to this, such twins is exactly similar to this appearance and their gender is also a same.
बोथ while be other boys or girls. म्हणजे एकाच एम्ब्रियोपासून जर तयार झाले असतील तर ते दोन्ही दिसायला सारखेच असतात आणि आणखी एक कंडिशन आहे ते एक तर दोन्ही मुलं असतील किंवा एक दोन्ही मुली असतील. एक मुलगा आणि एक मुलगी असं कधीच होणार नाही जर एक सिंगल एम्ब्रियोपासून तयार झाले असतील तर. हे आहे मोनोझायगोटिकची. तुम्ही म्हणा असे ट्विन्स आहेत की एक मुलगा आणि एक मुलगी आहे पण ते डायझायगोटिक्स असतील. ओके, आता डायझायगोटिक्स म्हणजे तुम्हाला डायझायगोटिक्स कन्सेप्ट समजली. दोन ओसिड्स असतात रिलीज्ड फ्रॉम द ओव्हरीज. वुमेन्स हॅव बोथ ओसिड्स आर फर्टिलाइज्ड टू सेपरेट स्पर्म. दोन सेपरेट स्पर्म पासून हे काय केलं तर फर्टिलाइज केलं जातं. टू झायगोट्स आर फॉर्म अँड टू एम्ब्रियोज आर फॉर्म from those two zygotes and both two embryos are separately implanted in the uterus. These dizygotic twins are delivered after the complete development. The such genetical difference असू शकतात may be same or different by the gender. यांचे जेंडर सेम किंवा डिफरंट असू शकतो. हे जे आहेत ते सिंगल झायगोट पासून आणि जे सेपरेट तयार होतात सेपरेट असतील ते त्याला म्हणतात डायझायगोटिक्स. म्हणजे आता हे तुम्हाला बऱ्यापैकी समजलं. आता हे झालं रिप्रोडक्शन, सेक्शुअल रिप्रोडक्शन पाहिलं, असेक्शुअल रिप्रोडक्शन पाहिलं. आता सेक्शुअल हेल्थ कशा प्रकारे, याच्यावरती तुम्हाला 2 मार्कला क्वेश्चन विचारलं असतं व्हॉट इज द हाऊ टू सेक्शुअल हेल्थ. तर कसं होतं सेक्शुअल हेल्थ, अ पर्सन स्टेट इज बिंग फिजिकल मेंटल अँड सोशल स्ट्रॉंगनेस इट इज कॉल्ड एज हेल्थ. हे स्टेट म्हणतो आपण. आता हे जे आहेत हे पार्ट्स पाहूया आपण. आता पाहू अमंग दिस व्हेरियस सेक्शुअल डिसीज सिफिलिस परत अँड gonorrhea occurs on large scale. Both the diseases are caused by bacteria. असे डिसीज जे असते caused by bacteria आपल्याला माहिती कोणते डिसीज ते. Occurrence are patches on various parts of the body includes genital rashes, fevers, inflammations of joints etc. are the symptoms of याचे जे symptoms आहेत सिफिलिस चे symptoms आहेत. पेनफुल अँड बर्निंग सेन्सेशन्स ड्युरिंग द युरिनेशन्स. म्हणजे ज्यावेळेस आपण युरिनेशन करतो, युरिन पास करतो बाहेर, त्यावेळेस आपल्याला पेनफुल किंवा बर्निंग जसं आग होत असेल तर इट इज अ पार्ट ऑफ पेनिस अँड पोज थ्रू द पेनिस अँड वजायना. इन्फ्लेमेशन्स ऑफ द urinary tract, anus, throat, की eyes, that is symptoms of gonorrhea. हे जे दोन्ही आहेत डिसीज, ते 2 डिसीज आहेत हे आपल्या सेक्शुअल रिप्रोडक्शनशी रिलेटेड, सेक्शुअलशी रिलेटेड. त्याची सेक्शुअल हेल्थ घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही बाकीच्या यूट्यूबला पण व्हिडिओ पाहू शकता सेक्शुअल हेल्थसाठी. ओके, अशा पद्धतीने आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन असेक्शुअल रिप्रोडक्शन पाहिलं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाकीचं पण स्टडी ठेवत जा. ओके, चला भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत बाय.